सासरवाडीक आता धावती भेट देऊची। आज गौरीचं आव्हान झाला म्हणून लाल मटाची भाजी केलेली आहे। बाप्पाचा आणि मेवण्याचा विषयच हाडा। काय धोन भरा दादा बसला पूजेला वहिनी वरडाज। मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओत। आता बघा आमच्या पुढल्या दारापासून चालू केलंय। सर्व भक्तांचं गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत। भाऊराव कुटुंब गणपतीच्या पहिल्या दिवशीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल। आताकडे बघा परेश काका आमचं गणेश पूजा करता, गणपतीची पूजा करता। बाबा बघा बसले आरामदायक, खुर्ची आरामदायक आणायची ना खालून। हे बघा हे आमचा डेकोरेशन पहिल्या व्हिडिओत दिसला नसत व्यवस्थित, तर आता तुम्ही बघा ह्याच्यात तर वेळच मिळत नाही। तर आता गडबडीत पुन्हा सासरवाडीक जाऊचा। 2 गौरींचं आव्हान झाला आता, तर उद्या पूजन आहे। त्याच्या अगोदर म्हटलं जरा आपल्या गणपतीचं जरा व्यवस्थित एक मिनी ब्लॉग बनवूया। तर ह्या बघा डेकोरेशन परेश काका आता पूजा करता, पूजेची तयारी चालू आहे। जास्वंदाची फुलं भेटली तुका आज मस्त। आज बघा मस्त जास्वंदाची फुलं कधी कधी फुलत नाही झाडात, त्या दिवशी जरा कमी फुलली होती। तर आता गणपती पूजणार। आज गणपतीचा किती दिवस रे? चौथो दिवस। उद्या 5 आणि 6व्या दिवशी विसर्जन। कोण कोण म्हणता गौरी 6व्या दिवशी विसर्जन नाही करणार, तर कोण कोण 7व्या दिवशी मंडळी विसर्जन करतले कोकणात। तर हे प्रत्येक गावागावात जरा फरक आहे। तर मी काल गेले कुडाळ साईडला, तर ते लोक बहुतेक 7व्या दिवशी विसर्जन करतले। तर आम्ही 6व्या दिवशी करणार आणि नंतर 11 दिवसाचे डायरेक्ट जे कोणाचे असतील त्याने 21 दिवसाचो नवसाचो। तर चला व्हिडिओ असंच बघत राहा। काका आता काय दाखवू अजून मंडळींका? आज काय तसा आता माका सासरवाडीक निघायचा, ते गौरीच्या आव्हानमुळे थांबलोय मी मंडळी। होय तर लिकेज होत असताना पाणी पडतं, नाही तर नारळ फोडल्याचं पाणी असतं। तर तुमका काय सांगत होते, आता माका शेड्यूल जरा पुढे गेलो तर सासरवाडीक आता धावती भेट देऊची म्हणजे गणपतीसाठी। तर आता निघणार कडनं दुपार होतली, जेव काय जाऊचा नाही तर तकडे पाया पडणार आणि अजून एका ठिकाणी जाऊचा। तर तुमका मग ह्याच व्हिडिओत तुम्ही पुढे बघत राहा। चला गणपती बाप्पा मोरया। काय मोरया म्हणतात बोला, गणपती बाप्पा। वरिष्ठांनी पुस्तक गणपती आता नैवेद्य दिलेले आहेत, नैवेद्य दाखवणार आणि आरती करणार। तो IIDE मध्ये एज्युकेशन सिस्टम आहे। आज गौरीचं आव्हान झाला म्हणून लाल मटाची भाजी केलेली आहे। गणपती बाप्पा मोरया। मंगलमूर्ती मोरया। वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर उषिंदुराची गणित
आता सासरवाडी गेलोय. मूर्ती बघा मस्त. मेवण्या गावडा राम मंदिर बांधलंय नाकडे बघा. अयोध्या विघ्नहर्ता बाप्पाचा आणि मेवण्याचा विषयच हाडा मस्त. चला आता पाया पुढे जरा. मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओ मध्ये. आज बघा पुन्हा फुगडी घातली जाता. तर चला आता आपण फुगड्या बघूया. ऐन नमन पैल नमन गणेश देवा, ऐन नमन पैल नमन गणेश देवा. माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा, माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी, माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी. गणेश पूजिला पाटच्या पारी, गणेश पूजिला पाटच्या पारी. अक्कड माती चिक्कड माती माती जो म्हणावी, माती जो म्हणावी. अक्कड माती चिक्कड माती माती जो म्हणावी, माती जो म्हणावी. अशी माती सुरेख बाई जात ते रोवाव, जात ते रोवाव. अशी माती सुरेख बाई जात ते रोवाव, जात ते रोवाव. असं जात सुरेख बाई गहू ते दळावे, गहू ते दळावे. असे जात सुरेख बाई गहू ते दळावे, गहू ते दळावे. असे गहू सुरेख बाई सुजिती करावी, सुजिती करावी. असे गहू सुरेख बाई सुजिती करावी, सुजिती करावी. अशी सोजी सुरेख बाई करंजा बनवाव्या, करंजा बनवाव्या. अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या, तबकी ठेवाव्या. अशा करंजा सुरेख बाई तबची ठेवाव्या, तबची ठेवाव्या. असं तबक सुरेख बाई पालकी सजवावी, पालकी सजवावं. असं तबक सुरेख बाई पालकी सजवावी, माहेरी झाडावी. अशी पालकी सुरेख बाई माहेरी झाडावी, माहेरी झाडावी. असं माहेर सुरेख बाई दृष्टती काढावी, दृष्टती काढावी. असं माहेर सुरेख बाई दृष्टती काढावी, दृष्टती काढावी. 12 घरच्या 12 जणी जमल्या अंगणी, 12 घरच्या 12 जणी जमल्या अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा, चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा. मिठ मोहऱ्यानी त्याची दृश्य कोणी काढा, मीठ मोहऱ्यानी त्याची दृश्य
पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा. माझ्या ढवळ्या गाईचे कान, माझ्या ढवळ्या गाईचे कान, माझ्या ढवळ्या गाईचे कान, माझ्या ढवळ्या गाईचे कान. जसे काय पिंपळाचे पान, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा. माझी ढवळी गाय गेली वना, माझी ढवळी गाय गेली वना, चरत होती चारी कोना, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा. माझ्या ढवळ्या गाईचे पाय, माझ्या ढवळ्या गाईचे पाय, माझ्या ढवळ्या गाईचे पाय, माझ्या ढवळ्या गाईचे पाय. जणू काय तुळशीचे बाय, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा, विठ्ठला पंढरी घाला कोणी चारा. माझी ढवळी
गायत्री गाय फुगडीचं म्हण. तू सांग ना मला, मी बोलते. चल. होय, बोल ना. इथे पकड. मला आलं तू बोल ना. पकड ना, पकड ना. अगं, उभी राहा. मी तिला उचलणार. हे सोडू नकोस हा. मांडी सोडायची नाही. मी मांडी सोडायची नाही परी. तू काय म्हणायचं सांग. मध्ये छोटी पडते ना. फुगडी फुलते चौरी डुलते पाठीवरची बेडी कशी मारली रे, मारली केला रे, त्याला वाटते फुलते. फक्त टाळ्या वाजल्या तरी वाकायचं काय ते सांग, ते बोलते. 1 2 3 4 गाडग्यावर गाडगे तेला तुपाचे आमचे गणपती 5 दिवसाचे कवडी घेऊन करणारे मोजून रुपयाची सुकली माझी वाकली देख ग आमची फुगडी देख ग. अरे वा पलीकडे नदी पलीकडे नदी मधी माझं गाव झणक्यार पदर घे तीच माझी गाव. मंडळात एक बारी संपली हा. आता महिला पण वाढलोत, अजून ऍड झाल्यो. चालत चला चालू करा. पंढरी पापडी काय काय चालले तातडी, काय चालले तातडी. पंढरी पापडी काय काय चालले तातडी, काय चालले तातडी. गिरजाया बयणीला आणाया चालले, आणाया चालले. गिरजाई बहिणीला आणाया चालले, आणाया चालले. जेवण करतेला सासूबाईनु बंधू आले नेयाला, बंधू आले नेयाला. जेवण करणाऱ्या सासूबाईनु बंधू आले नेयाला, बंधू आले नेयाला. जाऊ काळजी माहेरी, जाऊ काळजी माहेरी. जाऊ काळजी माहेरी, जाऊ काळजी माहेरी. गुणाचे गुणवंती तू मला काही पुसशी, मला काही पुसशी. गुणाचे गुणवंती तू मला काय घे पुसशी, मला काय घे पुसशी. पुस जा तू आपुल्या सासऱ्याशी, आपुल्या सासऱ्याशी. पुसजा पुसजा तू आपुल्या सासऱ्याशी, आपुल्या सासऱ्याशी. जो धरतेल्या मामांजीनु बंधू आले नेयाला, बंधू आले नेयाला. जो दर्दल्या सामांजीनु बंधू आले नेयाला, बंधू आले नेयाला. जाऊ काळजी माहेरी, जाऊ काळजी माहेरी. जाऊ काळजी माहेरी, जाऊ काळजी माहेरी. गुणाचे गुणवंती तू मला काही पुसशी, मला काही पुसशी. गुणाचे गुणवंती तू मला काय घे पुसशी, मला काय घे पुसशी. पुस जा तू आपुल्या नवऱ्याशी, आपुल्या नवऱ्याशी. पुसजा तू आपुल्या नवऱ्याशी, आपुल्या नवऱ्याशी. पत्र लिहितेल्या भरतारानु बंधू आले नेयाला, बंधू आले नेयाला. पत्र लिहिलेल्या भरताना तू बंधू आले नेयाला,
बाप माझा विरळ कधी मला भेटलो, कधी मला भेटलो. दारीची तुळस कधी मजला सुटेलो, कधी मजला सुटेलो. दारीची तुळस कधी मजला सुटेलो, कधी मजला सुटेलो. पाणी कोल, पाणी कोल, पाणी कोल, पाणी कोल. बंधू माझे बोल, बंधू बोल. बंधू माझे बोल, बंधू बोल. पाणी कोल, पाणी कोल. पाणी कोल, पाणी कोल. बहिणी माझे बोल, बहिणी बोल. बहिणी माझे बोल, बहिणी बोल. बहिणी तुला हौस कशायाची, कशायाची. बहिणी तुला हौस कशायाची, कशायाची. मला हौस बांगड्यांची, बांगड्यांची. मला हौस बांगड्यांची, बांगड्यांची. बांगड्या घडीतो, हाती चढीतो. बांगड्या घडीतो, हाती चढीतो. हात रंगाले, डोळे झिंगाले. हात रंगाले, डोळे झिंगाले. बहीण कशी खेळते किल्ल्यावाणी, किल्ल्यावाणी. बहीण कशी खेळते किल्ल्यावाणी, किल्ल्यावाणी. पाणी कोल, पाणी कोल. पाणी कोल, पाणी कोल. बहिणी माझे बोल, बहिणी बोल. बहिणी माझे बोल, बहिणी बोल. बहिणी तुला हौस कशायाची, कशायाची. बहिणी तुला हौस कशायाची, कशायाची. मला हौस अंगठीची, अंगठीची. मला हौस अंगठीची, अंगठीची. अंगठी घडीतो, मोठी चढवितो. अंगठी घडीतो, मोठी चढवितो. बोट रंगाले, डोळे झिंगाले. बोट रंगाले, डोळे झिंगाले. बहीण कशी खेळते किल्ल्यावाणी, किल्ल्यावाणी. बहीण कशी खेळते किल्ल्यावाणी, किल्ल्यावाणी. राधा रुसली सुंदरी, राधा रुसली सुंदरी. समजावी तो हरिणी राधे चल ग मंदिरी. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरिणी राधे चल ग मंदिरी. बांगड्या ठेविल्या तबकात, बांगड्या ठेविल्या तबकात. कृष्ण लावितो हातनी माझ्या गळ्याची शपथ. कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग हातात, राधे घाल ग हातात. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरिण राधे चल ग मंदिरी. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरिण राधे चल ग मंदिरी. नथ ठेविली तबकात, नथ ठेविली तबकात. कृष्ण लावितो हातनी माझ्या गळ्याची शपथ. कृष्ण लावितो हातनी माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग नाकात, राधे घाल ग नाकात. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरिणी राधे चल ग मंदिरी. मंगळसूत्र ठेविले तबकात, कृष्ण लावितो हातनी माझ्या गळ्याची शपथ. मंगळसूत्र ठेविले तबकात, कृष्ण लावितो हातनी माझ्या गळ्याची शपथ. राधे घाल ग गळ्यात, राधे घाल ग गळ्यात. राधे घाल ग गळ्यात. राधे घाल ग गळ्यात. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरिणी राधे
800 खिडक्या 900 दार कोण्या दरवाजाने गेली गोनार 800 खिडक्या 900 दार कोण्या दरवाजाने गेली ती दार मंगळसूत्र घालून झाली तयार ग कोण्या दरवाजाने गेली गोनार मंगळसूत्र घालून झाली तयार कोण्या वाटेने गेली ती दार पैठणी घालून झाली तयार ग कोण्या दरवाजाने गेली गोनार पैठणी घालून झाली तयार कोण्या वाटेने गेली ती दार 800 खिडक्या 900 दार कोण्या दरवाजाला गेली गोनार 800 खिडक्या 900 दार कोण्या वाटेने गेली ती दार 800 खिडक्या 900 दार कोण्या दरवाजाने गेली गोनार 800 खिडक्या 900 दार कोण्या वाटेने गेली ती दार दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी मका फुट ग पोरी मक्याला पीक बारी मका फुट ग पोरी मक्याला पीक बारी दांड्या खाली कोण ग उभी नाही माऊजी मी बाई उभी दारी होता मका कमारी घाता दिंडवल्या पोरी दिंडवल्या दारी होती भाजी कमारी आजी दिंडवल्या पोरी दिंडवल्या दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी किस बाय किस दोडका किस किस बाय किस दोडका किस दोडक्याची पोड लागली गोड आणि कतोड बाई आणि कतोड आठमुड केलं पाठमुड केलं सासूच्या भ्यान सांनीला ठेवलं आता कसं करू बाई भुशीनं नेलं किस बाय किस दोडका किस किस बाय किस दोडका किस किस बाय किस दोडका किस समोर समोर आपापल्या जोडीच्या समोर कसं करतात आगोटा आगोटा घालीन म्हटले शिंगोटा मथुरेच्या गावेत जाळीन म्हटले लाल लाल साडी देशील म्हटले आगोटा पागोटा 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 नटुशपान अटुशपान नटुशपान चला अटुशपान बाई नटुश गोड दोड्या पान बाई नटुश अटुशपान बाई नटुश आजळले नटुश अटुशपान बाई नटुश बांगड्या घालून नटुश अटुशपान बाई नटुश पिंगा तुम्ही तुमच्या ह्या साईडने करायचं आणि आम्ही आमच्या ह्या साईडने करायचं एक कळशी घेऊन एक कळशी पण घेऊन
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा माझ्या पिंग्याने तुला बोलवली रात जागेवली पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंग सगळे देता पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा सुपल्या सुपाला घागऱ्या तुम्ही लांब अशा अशा फक्त लांब अशा चाला फक्त सुप सुप सुपल्या सुपाला घागरी सुप सुप सुपल्या सुपाला घागरी हे सूप कुण्या गणगरीच हे सूप कुण्या गणगरीच हे सूप पुण्या गणगरीच हे सूप पुण्या गणगरीच सुप सुप सुपल्या सुपाल आतमध्ये आतमध्ये होय कवी सुप सुपल्या सुपाला घागरी सुप सुप सुपल्या सुपाला घागरी हे सूप कुण्या गणगरीच हे सूप कुण्या गणगरीच हे सुप सुपल्या सुपाला घागरी हे सुप सुपल्या सुपाला घागरी हे सूप पुण्या गणगरीच सुप सुप सुपल्या सुपाला घागरी सुप सुप सुपल्या सुपाला घागरी हे सूप पुण्या गावाचं हे सूप पुण्या गावाचं हे सूप ओजरम गावाचं हे सूप ओजरम गावाचं हे सूप पुण्या गावाचं हे सूप पुण्या गावाचं हे सूप पिंपळवाडी गावाडीचं हे सूप पिंपळवाडीचं हे सूप पिंपळवाडीचं सुपल्या सुपाला घागरी सुप सुप सुपल्या सुपाला घागरी हे सूप पुण्या घराचं हे सूप पुण्या घराचं हे सूप राण्यांच्या घराचं हे सूप राण्यांच्या घराचं सुप सुप सुपल्या सुपाला घागरी सुप सुप सुपल्या सुपाला घागरी हे सुप सुपल्या सुपाला घागरी सुप सुपल्या सुपाला घागरी सुप सुप सुपल्या सुपाला घागरी हे सुप सुपल्या सुपाला घागरी सुप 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 सुप सुपल्या सुपाला घागरी घुमू दे रामा पावा वाजू दे आला शंकरूबा शंकरूबा गवर माझी नाचू दे जुळू त्या पापडा झाले माझ्या माहेरा आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा घागर घुमू दे रामा पावा वाजू दे आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे या पुढे करा सकाळी धुवून भरा. झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम गेला उठून पोरी आल्या उठून आंबा पिकतो रस गळतो कोकणी
संसारारी आम्ही झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम. झिम गेल्या उठून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो मजवर गुलाल पेटितो. या या गुल्हाराचा भान आमच्या वेण्या झाडाला. गडच्या वेण्या मोकळ्या सोनाराच्या साखळ्या. घडव घडव रे सोनारा बारीक मोठ्यांच्या बिजवरा. बिजवराला खिडक्या आणि बहिणींनी लाडक्या. लाड सांगू बापाला मोती नाऊ कापाला. 2-3 बैलांच्या लागल्या जोड्या लागल्या जोड्या. माझा माहेर पंढरपूर माझी मासोळी हरवली हरवली. धावल्या धीराला सावडली सावडली. धावल्या धीराने काय माया केलं काय माया केलं. सासू सासऱ्यांना सांगत गेला सांगत गेला. सासू सासऱ्याने काय माझं केलं हो काय माझं केलं. 2-3 चाबूक चमकाविले हो चमकाविले. ते बाई चाबूक वरच्या वरी हो वरच्या वरी. माझे माहेर पंढरपुरी हो पंढरपुरी. पंढरपुरीचे काय काय साजे हो काय काय साजे. पंढरपुरीच्या बांगड्या साजे हो बांगड्या साजे. येता जाताना काळगुळ वाजे हो काळगुळ वाजे. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. गौरी माते की जय. आईस पैस केळीचे पान केळीचे पान. आमची फुगडी दिसते छान दिसते छान. आम्ही जावीत दोघी जावा जावा दादरावर दादरावर. फोटो काढू पदरावर. आम्ही दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी गळा घालू मिठी. लिडकीने गोड कशी खोबऱ्याची वाटी खोबऱ्याची वाटी. वा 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 क्या बात है वा. व्हेरी गुड व्हेरी परी चला. नणन भाऊजाईची फुगडी पहा फुगडी पहा. पातर पाने तो उतरून जा आमच्या फुगडीला जा. पातर पाने तो उतरून जा आमच्या फुगडी खेळू दणा दणा रुपये मोजू कणा कणा. सुकल्याची सुकली जाव माझी झाकली. पान खायला शिकली पानाचा देठ ग. माझ्या फुगडीची ऐट ग ऐट ग. माझी फुगडी कुल्लेदार कुल्लेदार. भाऊ माझा किल्लेदार. खेळतो घरी राधिके जरा जपून श्वासाच्या घरी. चोर चित्त चोर वाट रोखतो. हात ओढून कुशाल रंग टाकतो. तो चकोर चित्त चोर वाट रोखतो. हात ओढून कुशाल
मंडळी आता दुसऱ्या सावतांच्या मांडावर लाव. नवस करीन रे देवा नवस करीन रे गणपती देवा करी तुझी सेवा नवस करीन रे देवा नवस करीन रे. 5 फळांनी 5 फुलांनी दुर्वा वाहीन रे देवा दुर्वा वाहीन रे. 5 फळांनी 5 फुलांनी दुर्वा वाहीन रे देवा दुर्वा वाहीन रे. हातातल्या बांगड्या अखंड रेच माझं मागण रे हातातला हिरवा चुडा अखंड राहू रे हेच माझं मागण रे देवा हेच माझं मागण रे. गणपती देवा करी तुझी सेवा नवस करीन रे देवा नवस करीन रे. गणपती देवा करी तुझी सेवा नवस करीन रे देवा नवस करीन रे. गळ्यातलं मंगळसूत्र अखंड राहू दे हेच माझं मागण रे देवा हेच माझं मागण रे. गळ्यातलं मंगळसूत्र अखंड राहू दे हेच माझं मागण रे देवा हेच माझं मागण रे. अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी देवी तो माता तुझं सुख करता तुझं दुःख करता. अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी देवी तो माता. पहा झाले पुरे 1 वर्ष होत वर्षान एकदाच हर्ष गोड अन्नाचा होतोच स्पर्श जावा जाणून या परामर्श पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी निघाता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी देवी तो माता तूच सुख करता तुझं दुःख करता. अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी देवी तो माता. जास्वंदी फुले वाहीन मी तुझला जास्वंदी फुले वाहीन मी तुझला जास्वंदी फुले वाहीन मी तुझला जास्वंदी फुले वाहीन मी तुझला. वाहीन तुझ्या चरणाला रे बाप्पा वाहीन तुझ्या चरणाला वाहीन तुझ्या चरणाला रे बाप्पा वाहीन तुझ्या चरणाला. गळ्यातलं मंगळसूत्र दे जन्मभर गळ्यातलं मंगळसूत्र दे जन्मभर गळ्यातलं मंगळसूत्र दे जन्मभर गळ्यातलं मंगळसूत्र दे जन्मभर. हेच मागण तुझ्याशी रे बाप्पा हेच मागण तुझ्याशी हेच मागण तुझ्याशी रे बाप्पा हेच मागण तुझ्याशी. सर्व संसार सुखी संसार दे जन्मभर सुखी संसार दे जन्मभर सुखी संसार दे जन्मभर सुखी संसार दे जन्मभर. हेच मागण तुझ्याशी रे बाप्पा हेच मागण तुझ्याशी हेच मागण तुझ्याशी रे बाप्पा हेच मागण तुझ्याशी. जुन जुन वारा ग वारा सकाळच्या पारा जुन वारा ग वारा सकाळच्या पारा जुन जुन वारा
ओरला माझा बंधू त्याने लाविल्या पोपळी बागा त्याने लाविल्या पोपळी बागा त्याने लाविल्या पोपळी जागा त्याने लाविल्या पोपळी जागा बागा शिंपी ग शिंपी सकाळच्या पारा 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 रुणझुन वारा ग वारा सकाळच्या पारा रुणझुन वारा ग वारा सकाळच्या पारा ऋणझुन वारा ग वारा सकाळच्या पारा ऋणझुन वारा ग वारा सकाळच्या पारा आणि ढकला माझा बंधू आणि ढकला माझा बंधू आणि ढकला माझा बंधू आणि ढकला माझा बंधू त्याने लावल्या नारळी बागा त्याने लावल्या नारळी बागा त्याने लाविल्या नारळी बागा त्याने लाविल्या नारळी बागा बागा शिंपी ग शिंपी सकाळच्या पारा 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 तुळशी तू गवारणी डोलशी तू गवारणी डोलशी तुळशी तुळशी ग तू ग वाऱ्याने डोलशी तू ग वाऱ्याने डोलशी वारणी डोलशी ग तुझा जन्म कोठे झाला ग तुझा जन्म कोठे झाला वाऱ्याने डोलशी ग तुझा जन्म कोठे झाला ग तुझा जन्म कोठे झाला एक माळ उगवला एक माळ उगवला एका नदीच्या काठाला एक माळ उगवला एक माळ उगवला माळ उगवला एका साधूने पाहिला एका साधूने पाहिला माळ उगवला एका साधूने पाहिला एका साधूने पाहिला घागर घुमू दे रामा पावा वाजू दे घागर घुमू दे रामा पावा वाजू दे आला शंकरूबा गवर माझी नाचू दे आला शंकरूबा गवर माझी नाचू दे झुणू झुणू त्या पाखरा जारे माझ्या माहेरा झुणू झुणू त्या पाखरा जारे माझ्या माहेर आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा अंबाबाईच्या देवळात उदबत्तीची काडी अंजनी साडीला गुलाबी पदर दादा बसला पूजेला वहिनीवर नजर अरे वा पहा फुगडी पहा पातळी पाण्यात उठून जा आमच्या फुगडीला जागा द्या